तो त्यास शिवसेनेला काँग्रेसने पाठिंबा दिला आणि आज असं सांगितलं जातं की तुम्ही शिवसेनेवरून गेला याचा अर्थ तुम्ही भाजपकडून गेला. फरक आहे दोघांच्या मध्ये. शिवसेनेचं हिंदुत्व आहे ते लपून ठेवत नाही, पण ते हिंदुत्व अथा फक्त जातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे हे हिंदुत्व. आणि भाजपचं जे हिंदुत्व आहे ते विभाजनवादी, विषारी, मनुवादी आणि विघातक. माणसा माणसामध्ये अंतर वाढवणारं, विद्वेष वाढवणारं हे हिंदुत्व आज भाजपच्या वतीने केलं जाते. मधल्या काळामध्ये आपल्या राज्यात काही दंगली झाल्या, कुठे झाली? कोल्हापूरला झाली. शाहू महाराजांचं कोल्हापूर आम्ही म्हणतो तिथे दंगल व्हावी. दंगल अकोल्याला झाली, दंगल नांदेडला झाली, आणखी काही ठिकाणी दंगली झाली. आणि या दंगलीमध्ये कोण होत हे सगळ्या देशाला माहिती, जगाला माहिती. जाणीवपूर्वक या दंगली केल्या. जिथं आपली सत्ता नाही त्या ठिकाणी समाजामध्ये विद्वेष वाढवायचा, वातानविरुद्धायचं, आणि त्याचा राजकीय फायदा हा काही घेता येईल का या संबंधीची भूमिका आज त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि जो समाजातल्या ऐक्याला तडा लावतो, जाती आणि धर्माच्या मध्ये अंतर होतो, तो राष्ट्रप्रेमी असू शकत नाही. आणि आज जे राष्ट्रप्रेमी नाहीये त्यांच्याबरोबर आज आम्ही जाण्याच्या संबंधीची भूमिका घेणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या दृष्टीनं अनेक प्रश्न महत्वाचे आहेत. आज महागाईचा प्रश्न आहे, आज बेकारीचा प्रश्न आहे, आज महिलांच्यावरचे हल्ले हा एक प्रश्न आहे. मुद्द्यांचे मी सांगितलं होतं, केंद्र सरकारने माहिती काही मागवली, एक तर महाराष्ट्रामध्ये मुली फळवणं यासंबंधीची जी आकडेवारी आली ती 6 महिन्याच्या काळामध्ये 4000च्या पेक्षा जास्त मुली फळवल्या गेल्या, त्यांचा फच्चा लागत नाही. ज्या राजवटीमध्ये राज्यामध्ये महिलांना संरक्षण मिळत नाही, मुलींना संरक्षण मिळत नाही, त्यांच्याबद्दल काय त्यांना अधिकार राज्य चालू असते? हे राज्य शिवाजी महाराजांच्या विचारांना चालणार आहे काय? या संबंधीचे आदर्श शिवाय छत्रपतींनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहे. आणि त्यामुळं या लोकांच्या भरोसा ठेवणं योग्य नाही. त्यांना सत्तेच्या पासून बाजूला करणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शक्तिशाली करणं हा एकमेव आपल्या सगळ्यांना करेल. आज चर्चा आहे की किती आमदार कुठे आहेत काय, मी काही त्याच्या खोलात गेलेलं नाही. आमदार येतात, आमदार आणता येतात. मला आठवतंय की 1980 साली आमचे आमदार निवडून आले होते काहीतरी 69 68. आणि 68 आमदार निवडून आले. मी विरोधी पक्षाचा नेता होतो, काही कामासाठी इंग्लंडला गेले 10 दिवसासाठी, परत आलो. त्या 68 मध्ये वासर चौक गेले आणि मी 6 तास नेता राहिलो. सगळे लोक म्हणजे खतम झालं, काही नाही झालं, म्हणजे काय काळजी करू नका. 6 लोकांचा नेता, त्याचं एक मी म्हणजे 5. आणि 4 वर्षात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौरे केले, महाराष्ट्र फिंजून काढला. जे वासर गेले त्याचे 4 सोडून सगळे फोडले, एकही निवडून आला नाही. आणि पुन्हा अजून लोक नवीन निवडून आले, नवीन चेहरे आले, तरुण लोक त्या ठिकाणी आले. आणि त्यामुळं तुम्ही गेलं त्याची चिंता करू नका, गेले जाऊन द्या, त्यांना सुखाने त्या ठिकाणी राहून द्या. त्याच्याबद्दलची आपली काहीच तक्रार नाही. जोपर्यंत आपण एकत्र आहोत, आपल्या सामूहिक शक्तीतून आपण नक्की नवीन कर्तृत्वान अशा सहकार्यांची फेरी, नेतृत्वाची फेरी महाराष्ट्रामध्ये निर्माण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. 2 सोडी मला आठवतात, सुरेश भट यांच्या उसे काल होता होता काल रात्र झाली
अजय खुना ई चाचा इतवा मसाजी जय हिंद धन्यवाद साहब।